नमस्कार सगळ्यांना. क्युरियस अकॅडमी मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत फ्युचर परफेक्ट टेन्स. आता हा फ्युचर परफेक्ट टेन्स काय असतो, तर एखादी क्रिया पूर्ण झालेली आहे अशी शक्यता. ओके, सो शक्यता इथे वर्तवलेली आहे की क्रिया पूर्ण झालेली आहे. ओके, असं ज्या वाक्यात दर्शवलेलं असेल तो हा काळ होईल. सो याला म्हणतात फ्युचर परफेक्ट टेन्स. सो जाऊया समजून घेऊया फ्युचर परफेक्ट टेन्सचे सेंटेन्सेस कसे असतात आणि त्यात काय काय गोष्टी येतात. तर बघा, इथे क्रियापदाच्या शेवटी ल, ला, ली, ले, लो येत आहे. ओके, परफेक्ट टेन्स मध्ये आपण बघितलेलं प्रेझेंट परफेक्ट टेन्स मध्येही आणि पास्ट परफेक्ट टेन्स मध्येही क्रियापदाच्या शेवटी ल, ला, ली, ले, लो येतं. आणि हा फ्युचर टेन्स असल्यामुळे इथे वाक्याच्या शेवटी असेल, असतील आणि निगेटिव्ह असेल तर वाक्य नसेल किंवा नसतील असे शब्द येतात. सो हे जाणून घेतल्यानंतर पुढे पहिलं वाक्य जे आपलं आहे पॉझिटिव्ह म्हणजेच ग्रॅमॅटिकल लँग्वेज मध्ये अफर्मेटिव्ह. फॉर्म्युला बघा काय आहे, सब्जेक्ट प्लस विल हॅव प्लस वर्ब 3 प्लस ऑब्जेक्ट. सो वर्ब 3 येतो इथे आणि विल हॅव बघा हे चेंजेस होत आहे, बाकी सगळं सेम, सब्जेक्ट वर्ब 3 ऑब्जेक्ट. सो विल हॅव आलेला आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. सो फर्स्ट फॉर एक्झाम्पल बघा, आता तुम्ही उभे आहात बस स्टॉपवर आणि तुमचा कलिग येतो आणि विचारतो अरे बस कुठे आहे. तर तुमचा कलिग बोलतो त्याला दररोज सवय असते तिथे बस स्टॉपवर उभे राहायची आणि बसने जायची. तर तो बोलतो बस आलेली असेल, म्हणजे आधीच्या स्टेशनवरती आलेली असेल असं बोलायचं असेल त्याला. म्हणजे एक्झॅक्टली माहिती नाहीये त्याला की बस आली आहे की नाही, पण तो एक अंदाज सांगतो आहे की बस आलेली असेल, म्हणजे क्रिया पूर्ण झाली आहे अशी शक्यता तो व्यक्त करत आहे. सो सब्जेक्ट इथे काय येईल, द बस. त्यानंतर विल हॅव, वर्ब 3 कम. कमचं थर्ड फॉर्म कमच येतं बघा, सेकंड फॉर्म केम येतं आणि थर्ड फॉर्म कमच येतं. सेकंड, त्याने माझे ऐकले असेल. सो सब्जेक्ट ही, विल हॅव, वर्ब 3 लिसन्ड टू मी. सो ऑब्जेक्ट मी येईल. थर्ड, तो मुंबईला पोहोचला असेल. सब्जेक्ट ही, विल हॅव, वर्ब 3 reached to Mumbai. He will have reached to Mumbai. नेक्स्ट, त्याने तिला मारलं नसेल. सो सब्जेक्ट ही, देन वोंट हॅव. आता इथे बघा काय झालेलं आहे, वोंट म्हणजेच विल प्लस नॉट म्हणजे वोंट. सो ही वोंट हॅव, वर्ब 3 bitten, ऑब्जेक्ट her. So he won't have bitten her. सो इथे नसेल आलेला आहे बघा, म्हणजेच तो निगेटिव्ह आहे. सेकंड, आईने भाजी चिरली नसेल. सो सब्जेक्ट मदर, वोंट हॅव पुढे येईल. वर्ब 3 स्प्लिट. स्प्लिट म्हणजे चिरणे. आता कट पण बोलाल तुम्ही, पण कट पेक्षा स्प्लिट हा योग्य शब्द आहे. कट म्हणजे कापणे आणि स्प्लिट म्हणजे चिरणे. सो स्प्लिटचा थर्ड फॉर्म स्प्लिटच येतो. ऑब्जेक्ट अ व्हेजिटेबल. थर्ड, तो माझ्याकडे बघून हसला नसेल. सब्जेक्ट ही, वोंट हॅव, वर्ब 3 इथे हसणे हे मेन वर्ब आहे. इथे वर्ब 3 येईल लाफ बाय लुकिंग ऍट मी. सो मी इज द ऑब्जेक्ट. Next is question. Will plus subject plus have plus verb 3 plus object plus question mark. So इथे will आधी घेतलेला आहे, सब्जेक्ट त्याच्यानंतर have. फर्स्ट, अमित पर्वतावर चढला असेल का. सो शेवटी काय आलेला आहे, म्हणजे आपला क्वेश्चन म्हणजेच इंट्रोगेटिव्ह. सो will पहिले will येईल, सब्जेक्ट अमित, have, verb 3 climbed
on the mountain. So will Amit have climbed on the mountain? Second, नेहाने तिचे पुस्तक प्रसिद्ध केले असेल का? So will subject Neha have verb 3 published प्रसिद्ध करणे her book. So book is the object. Third, तिने माझ्यावर विश्वास ठेवला असेल का? So will subject काय आहे? She have verb 3 believed on me. So believe विश्वास ठेवणे. Next is negative question. Won't plus subject plus have plus verb 3 plus object plus question mark. So इथे बघा won't आधी आलेला आहे, त्यानंतर subject, त्यानंतर have. सो नेगेटिव्ह आहे त्यामुळे वोंट तो झालेला आहे. सचिनने शपथ घेतली आहे नसेल का? सो वोंट सब्जेक्ट सचिन हॅव वर्ब 3 स्वॉन. वोंट सचिन हॅव स्वॉन. सेकंड, ती नदीत पोहली नसेल का? सो वोंट सब्जेक्ट शी हॅव वर्ब 3 स्विम स्वॅम स्वम. स्वम मेथड. Swim's third form swam in the river. Third, त्याने पतंग उडवली नसेल का? So नसेल का आलेला आहे नेगेटिव्ह क्वेश्चन. won't plus subject he have verb 3 flown object a kite. Next is शेवटचा WH क्वेश्चन. WH प्लस will प्लस सब्जेक्ट प्लस have प्लस वर्ब 3 प्लस ऑब्जेक्ट प्लस क्वेश्चन मार्क. आता इथे WH वर्ड येईल. भारत सामना कसा हरला असेल. सो कसा हे WH वर्ड आहे. सो हाऊ, वेल, सब्जेक्ट इंडिया, have वर्ब 3 लॉस्ट द मॅच. सेकंड, सरकारने नागरिकांना नुकसान भरपाई किती दिली असेल. सो किती हा इथे WH वर्ड आहे. सो WH काय येईल? हाऊ मच, वेल, सब्जेक्ट गव्हर्नमेंट, हॅव, वर्ब 3 कॉम्पन्सेटेड टू सिटीजन्स क्वेश्चन मार्क. थर्ड, अधिकाऱ्याने कर का कमी केला असेल. आता इथे का मध्ये आलाय म्हणजेच तो WH वर्ड आहे. सो वाय, वेल, सब्जेक्ट ऑफिसर, हॅव, वर्ब 3 डिडक्टेड म्हणजे कमी करणे, ऑब्जेक्ट टॅक्स. सो दिस इज अबाउट फ्युचर परफेक्ट टेन्स म्हणजेच पूर्ण भविष्यकाळ. तुमच्या मनात काही सेंटेन्सेस असतील तर ते तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. सो आजच्या लेक्चर पुरता एवढंच. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये.